हॅलो फ्रेंड्स, मी वैशाली वैभवशाली आर्ट चॅनलवरती तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला पोस्टर कलर शेडिंग हे दाखवणार आहे। त्याकरिता मी जे तुम्हाला कलर दाखवलेले आहे तर सर्वात अगोदर मी सर्कल कलर करणार। त्याकरिता मी क्रिम्सन रेड आणि व्हाईट कलरचा यूज करणार आहे। तर दोन प्रकारे मी शेडिंग करणार दाखवणार आहे आज तुम्हाला। आता मी व्हाईट कलर सर्वात अगोदर अर्ध्या त्या सर्कलमध्ये व्हाईट कलरने कलर करून घेतलेला आहे। त्यानंतर रेड कलर बाजूचा जो अर्धा सर्कल आहे आपला तो मी रेड कलरने कव्हर करणार आहे। हे करत असताना आपण सर्कलचा जो शेप आहे तो व्यवस्थित क्लिअर करून घ्यायचा। नंतर मी आता ब्रश धुवून घेतला आणि तो कपड्याने पुसून घेतला आणि त्यानंतर मी हे मिक्सिंग करत आहे। एवढं लक्षात ठेवायचं की आपण कलर केल्यानंतर दोन्ही कलर केल्यानंतर तो अगोदर ब्रश धुवायचा, कपड्याने पुसायचा, त्यानंतर मिक्सिंग करायचं। गरज वाटल्यास आपण रेड कलर आणि व्हाईट कलरचा परत यूज करू शकतो। मी थोडा व्हाईट कलर तिथे यूज केलेला आहे आणि इथे पण मी रेड कलर थोडा यूज केलेला आहे। बरं, आणि तो व्यवस्थित मिक्स करायचा। आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की त्या दोन कलर मिक्स करताना आपल्याला ती मध्ये लाईन दिसायला नको। आणि आता कॉर्नरला मी ब्लॅक कलरचा यूज केलेला आहे। ब्लॅक कलरने काय होते की आपल्याला एकदम ते अट्रॅक्टिव्ह होतं। पेटल्स आपले जे सर्कल्स आहे तो आपल्याला एकदम क्लिअर आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल। ती लाईन खेचल्यानंतर मी अलगद ती थोडीशी ती ब्रशने तो मिक्स केली आहे। ती लाईन न दिसता ते शेडिंगमध्ये मिक्स केलं आहे आणि रेड कलरच्या लाईन्स खेचलेल्या आहेत। आता दुसरा प्रकार जो आहे तर सर्वात आधी मी रेड कलरचा यूज केलेला आहे अर्ध सर्कलमध्ये आणि नंतर व्हाईट कलरने सर्कल अर्धा केलेला आहे। यामधली तुम्हाला जी पद्धत आवडेल किंवा जे तुम्हाला जमेल ते तुम्ही वापरू शकता। दोन्ही पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे। मिक्सिंग करताना तीच पद्धत वापरायची आहे। ब्रश धुवायचा, कपड्याने तो पुसायचा, त्यानंतर मिक्सिंग करायचं। गरज पडल्यास व्हाईट आणि रेड कलरचा यूज करायचा आहे। ब्लॅक कलरची लाईन्स आणि ती अलगद मिक्स करायची आहे। तर रेड कलरच्या लाईन्स खेचते आणि बारीक ब्रशनेच खेचते। त्याकडे थोडा सराव केला की आपल्याला हे सहज जमेल। या प्रकारेच मी आता सर्व सर्कल हे शेडिंग करून घेणार। आता मी मध्ये लेमन येलो, क्रोम येलोचा यूज केलेला आहे। त्याच्यामध्ये थोडा व्हाईट मिक्स केला आणि तो येलो कलर मी मध्ये दिले आणि लीफ शेडिंग करताना जशी आपण सर्कलला पद्धत वापरली त्याचप्रमाणे मी अर्ध लीफ जे आहे ती येलो कलरने कलर करणार। सेम पद्धत। नंतर आता पोस्टर ग्रीन कलर। आपल्याला इथे लाईट ग्रीन कलर यूज करायची गरज नाही, कारण की पोस्टर ग्रीन आणि येलो कलर मिक्स केल्यानंतर ऑरेंज ग्रीन तो आपल्याला लाईट ग्रीन कलर आपला इथे तयार होणार आहे।
असंच मिक्सिंग करण्याची पद्धत तीच. सारखा आपल्याला तो ब्रश धुवून घेऊन कपड्याने पुसून परत परत ते मिक्सिंग करायचं आहे. आणि गरज वाटल्यास येलो कलर साईडला द्यायचा. ब्लॅक कलरनी आउटलाईन करणार एका बाजूला. त्यामुळे ते काय होईल, लीफ एकदम रेखीव आणि क्लिअर वाटणार, अट्रॅक्टिव्ह दिसेल एकदम. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व लीफ कलर करायचे आहे. आता यानंतर मी तो जो आपण क्रिम्सन रेड आणि ब्लॅक थोडा मिक्स करून ब्राऊन कलर तयार केला आणि त्याच्याच तो जो कलर तयार झाला त्याचे आपल्याला मध्ये मी डॉट्स देत आहे. बाजूच्या लाईन आम्ही ब्लॅक कलरनी थोडा क्लिअर करून घेतला. आता त्यानंतर लीफला पण आपल्याला लाईन्स द्यायच्या आहेत. बारीक ब्रश वापरल्याने त्या एकदम लाईन्स बारीक येतील. 0 पॉईंटचा ब्रश याच्याकरता आपण यूज केलेला आहे. आणि या लाईन्स आपण सरावाने करता येईल आपल्याला. लाईन्सचा वगैरे कसा सराव करायचा ब्रशने त्याचा मी व्हिडिओ तयार नक्कीच करेल. आणि याची प्रॅक्टिस कशी करणार आहे तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवेल मी. आता व्हाईट कलरचा यूज करून मी मध्ये जे गॅप आहे ब्राऊन कलरच्या मध्ये त्याच्यामध्ये व्हाईट कलरचे डॉट्स येतात. त्याच्यामुळे काय होईल की हे फ्लावर आपल्याला एकदम उठून दिसणार. तुम्ही बघतच आहात कसं ते क्लिअर वाटतं एकदम. आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका प्लीज. जर तुम्हाला माझं चॅनल आवडले असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा प्लीज. आणि थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. थँक्यू. बाय बाय.